आज नवराष्ट्र कनेक्ट मध्ये अबोली रिक्षा चालक चालिका शारदा ओवळ यांच्याशी हितगुज साधणार आहोत. धन्यवाद ताई, आज तुम्ही नवराष्ट्र कनेक्ट मध्ये संवाद साधणार आहात. पती पत्नी या संसाराची दोन चाकं असतात आणि कुठलंही एक चाक डगमगलं तर त्यानंतर तो कुटुंबाचा भार तुम्ही अबोली रिक्षा चालक म्हणून प्रवास करत सुरू केला, तर काय वेळ आलेली, कसं तुम्ही या क्षेत्रात आलात? मी माझ्या म्हणजे जेव्हा मी रिक्षाचा विचार करत होते त्यावेळेस माझे मिस्टर शाळेची वर्दी मारायचे, ते एकटेच रिक्षा चालवायचे म्हणजे घरातले प्रमुख म्हणून, आणि त्यावेळेस माझी मुलं खूप लहान होती आणि परिस्थिती अशी होती की घर भाडं भरू, की घरामध्ये मुलांचं शिक्षण करू, की परत बाहेरचे कर्जदार देणे करी वगैरे, भरपूर म्हणजे असे सांगड घालायलाच मिळत नव्हती. मग आम्ही काय करायचो की बाहेरचे कामं करायचे, त्याच्यामध्ये काही पुरवत नव्हतं. मग माझे मिस्टर जेव्हा जेव्हा घरी यायचे दुपारी वर्दी मारून, त्यामधल्या वेळेमध्ये मी रिक्षा चालवायला जायची, म्हणजे चोरून रिक्षा चालवायला जायची. मग माझ्या मिस्टरांना माहीत पडलं, जेव्हा जेव्हा मिस्टर खाडे करायचे किंवा काही कुठं कामानिमित्त गेले त्यावेळेस वर्दी शाळेची मारायला मीच जायचे. म्हणजे कम हा काळ आहे 13-14 च्या दरम्यानचा. तर त्याच्यानंतर लॉटरी सिस्टम असं हे आलं की ऑनलाईन परमिट चालू झाली, त्यावेळेस माझ्या मिस्टरांचं नाव टाकलं आम्ही 14 मध्ये मिस्टरांचं नाव टाकलं, लकीले त्यांचं नाव आलं आणि त्यांना 200 रुपयाचं त्या टाइम मला परमिट लाभलं होतं म्हणजे स्टार्टिंग. त्याच्यानंतर विचार केला माझ्या मिस्टरांनी मी की मी एकदा ट्राय करून बघू म्हणून, मग आम्ही लायसन वगैरे काढलं, बॅच काढला आणि मी पण परमिटसाठी हे केलं, नाव दिलं, तर लकीली माझंही नाव परमिटला आलं. आणि त्यावेळेस महिला म्हणजे काहीच नव्हत्या इकडे, महिलांचं म्हणजे रिक्षा चालवूनच म्हणजे हास्यास्पद होतं. आणि त्यावेळेस एक धाडस म्हणून मला रिक्षा चालवणं जरुरी होतं, कारण की मिस्टर एकटे पडले, मुलांचं शिक्षण आणि ध्येय पुढं मोठं होतं, मुलांना खूप शिकवायचं. मिस्टर म्हणले असं नाही चालणार, आपल्याला दोघांना काम करावे लागेल. मग मिस्टरांनी खूपच साथ दिली माझ्या, मुलांनाही साथ दिली. त्याच्यानंतर आम्ही एक एक रिक्षा करत आणि मग महिला एक एक करत करत आल्या इकडे. कमसेकम आत्ता ह्या क्षणाला कमसेकम ईस्ट वेस्ट मिळून कमसेकम 20-21 महिलाच्या वरती आहेत आत्ता सध्याला तरी. आणि माझं सांगाल तर मला खूप म्हणजे प्रॉब्लेम झाले रिक्षा लाईनीमध्ये, खूप दांडगाई झाली, परत मारामारीपर्यंत झाले, माझ्यावर लांछनं टाकली. तुम्हाला सांगते ॲप्रिल फाडेपर्यंत माझ्यावरती हे झालं की रिक्षामध्ये लेडीज नाही पाहिजे म्हणून, खूप म्हणजे. आणि काही चांगले सहकारी होते त्यांनी खूप प्रोत्साहन दिलं. त्याच्यानंतर आम्ही बिर्ला कॉलेज स्टँडला आम्ही एक महिलांचं एक जिथे म्हणतात ना की महिला अबोली रिक्षा चालक, आणि आम्ही महिला तिथं अध्यक्ष पद मिळवले. प्रकाश पेनकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली आम्ही बिर्ला कॉलेज स्टँडला महिला अध्यक्ष, माझी एक सचिव म्हणून आहे रक्षा शिंदे म्हणून, असे आम्ही दोघींनी मिळून तो बिर्ला कॉलेज स्टँड सजवला, संपन्न केला. आणि आता ते प्रणवदादाच्या हातात आम्ही देऊन टाकला आणि इथून पुढं आम्ही वाटचाल केली. तुमची मुलं दोन्ही मुलं इंजिनियर झालेली आहेत, तर त्यांना शिकवण्यासाठी तुम्ही जे कष्ट घेतले, आता ती कामधंद्याला पण लागलेली आहेत, बऱ्यापैकी पगार आहे, तर आता ते तुम्हाला परवानगी देतात का की आई तू रिक्षावर जा म्हणून? आणि तुम्हाला काय वाटतं की मुलांना शिकवल्याचा एक स्वकष्टाने त्यांना पुढे नेलं, तुम्ही शिकू शकले नाहीत जास्त गरिबीच्या परिस्थितीमुळे, पण मुलांना शिकवलं, हा सार्थ अभिमान तुम्हाला वाटतो की नाही वाटत? खूप अभिमान वाटतो मला. मुलांनी खूप साथ दिली, मुलांनी मला जसं जसं मी कष्ट करत शिकवत गेले तसे मुलं एकही विषयात नापास नाही, कधीच नापास नाही, प्रत्येक वेळेस फर्स्ट. ज्या वेळेस मला असं वाटायचं की चल आता संपून जाऊ द्यायचं शिक्षण, 10वी झाली 10वीमध्ये पोरांनी 90-80% वरतीच काढले, त्याच्यानंतर आम्ही त्यांना कॉलेजला टाकलं, सायन्समधून पोरांनी 12वी केली, पुढे नंतर त्यांना डिग्री इंजिनिअरिंग केली, एक मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे, एक सिव्हिल इंजिनिअरिंग आहे आणि एक पुण्याला आहे, आणि आत्ता सध्याला एक अंधेरीला आहे, त्याला हैदराबादला बोलवतात. आता 14 एप्रिल झाले की तो तिकडे रवाना होणार आहे. आणि मुलं माझी खूप छान आहेत, प्रत्येक गोष्ट मानतात, त्यांना आईची बापाची खूपच काळजी असते आणि त्यांना गर्व आहे. आणि एवढं सगळं वेळ काढून मला माझ्या मुलांनी वेगळीकडे एक दिशा दिलेली आहे,
की तुम्हाला सांगायला खूपच चांगलं वाटेल की मी आता वेगळ्या क्षेत्रात पण थोडंसं नाव टाकते. मी नाटक आहे आपलं रामजीचा भीमराव म्हणून आंबेडकर, त्याच्यामध्ये एक छोटीशी मी रात्रीची भूमिका करते. आत्ता 40 गावला जाऊन एक आपलं आयरणी गाणं केलेलं आहे, त्याच्यामध्ये छोटीशी भूमिका केलेली आहे. आणि आपले महेश गायकवाड यांच्या रिक्षाचा प्रोग्राम त्यांनी केला होता मागे कल्याण महोत्सवमध्ये, तिथे आम्ही काही महिलांनी डान्स वगैरे केला. खूप रिक्षावाले आपल्या फक्त रिक्षावाल्यांसाठी होता म्हणून आम्ही त्याच्यामध्ये खूप एन्जॉय केलं. त्याच्यामध्ये सोलो वगैरे डान्स केलेले आहेत आणि मुलं मला एवढा अभिमान करतात प्रत्येक वेळेस. ॲक्टिंगमध्ये वगैरे पण खूप साथ देतात मुलं करायचं असेल तर. आणि मुलांनी कधी त्रास दिला नाही, मुलांनी कधी डब्यासाठी हट्ट केला नाही. मुलं माझी उपाशी पोटीसुद्धा शाळेत आणि कॉलेजला गेले आणि खूप त्यांचा मला अभिमान वाटतोय. तळागाळातल्या ज्या वंचित घटकातील महिला आहेत, विधवा असतात, निराधार असतात, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल की खरंच कष्टाच्या जोरावर माणसाला पुढे जाता येतं, त्यासाठी काय केलं पाहिजेत की वाळूचे कण रगडिता तेलही निघे. मग कष्ट हे करणं गरजेचं आहे, तो व्यवसाय कुठलाही असो, पण श्रमिक म्हणून तुम्ही जर बाजारात वावरता तर त्या बाजारातून तुम्हाला यश निश्चित मिळतं. आणि स्वकष्टाच्या मेहनतीमध्ये जे आपल्याला सुख लाभतं की मी स्वकष्टाचे 2 पैसे कमवलेत, तर याबाबत तुम्ही या तळागाळातल्या महिलांना कसा संदेश द्याल आणि आपली प्रगतीची द्वारे कशी उघडाल, काय सांगाल की कसा व्यवसाय निवडावा, काय करावं, काय मार्गदर्शन कराल? मी एवढे मोठे मार्गदर्शन करायला नाही, पण आपल्याला सावित्रीबाई फुले आणि बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं आपल्याला हे करून दिलेलं आहे की शिक्षणाच्या जोरावर काय करता येतं. आणि आता तुम्ही जरी शिक्षणासाठी जरी वंचित असाल तरी तुम्ही शिक्षण घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये जर रिक्षामध्ये जर यायचं असेल तर रिक्षामध्ये जर असं आहे ना, कष्ट कराल तर पैसा दिसेल. तुम्ही ज्या वेळेस कष्ट कराल तर तुमचं घर चालवून तुम्ही पुढे जाऊ शकता. आणि ज्या गरीब निराधार महिला आहेत ना, त्यांनी तर मी बोलते की धुणे भांडे करण्यापेक्षा, लोकांची गुलामगिरी करण्यापेक्षा तुम्ही जर स्वतःच्या पायावर उभं राहिलात तर खूपच मला स्वतःला पण अभिमान वाटेल आणि तुम्हालाही खूप इज्जतीने तिकडे 4 लोकांमध्ये तुम्हाला वावरता येईल. आणि त्याच्यामध्ये शिक्षणाची ही आट नाही आहे. आणि बहुतेक तुम्हाला सांगितलेलं आहे सावित्रीबाई फुले, माता रमाई आणि सगळ्यांनी सांगितलं की शिक्षण घ्या, तुम्ही जेवढं शिक्षण तुम्ही स्वतः घ्या, मुलांनाही द्या. आणि हे रिक्षा लाईन अशी एक चीज आहे की तिथं तुम्हाला अभिमानानेच वागवतात, सगळेजण अभिमानाने वागवतील. मी तर बोलते सगळ्यांनी या, माझ्या बहिणी बहिणींनी आम्ही तुम्हाला खूप प्रोत्साहन देऊ आणि तुम्हाला प्रशिक्षणही देण्याची आम्ही विनंती करेल मी प्रशासनाला की आमच्या महिला खूप तळागाळातल्या आहेत, ज्यांना खूपच इच्छा आहे, त्यांच्यासाठी काहीतरी आपल्या महाराष्ट्र शासनाने नक्की करावे की ज्यांना प्रशिक्षण आणि रिक्षाची सोय हो, जेणेकरून आपले जे हप्ते वगैरे आहेत त्याच्यामध्ये कटोती होईल. मी तर एवढीच प्रार्थना करते प्रशासनाला. धन्यवाद. आज नवराष्ट्र कनेक्ट मध्ये अबोली रिक्षा चालिका शारदा रिक्षावाली आणि त्यांची ओळख शारदाताई म्हणून कल्याणमध्ये प्रचलित आहेत. आज महिला सह पुरुष वर्गालाही त्या आपल्या रिक्षात बसून घरपोच सेवा देतात अशांची मुलाखत घेतलेली आहे. त्यांनी आपलं मनोगत सादर केलेलं आहे. कॅमेरामन सय्यद सह दत्ता वाटे, नवराष्ट्र टीम, कल्याण.